वडिलांच्या नावाचं जे पहिले होतं इंदिरा गांधीच्या काळात 84 मधलं आता या सिद्धार्थ शेटकर साहेबांच्या नावानं आलं रमायचं जिल्हा परिषद सदस्याच्या शिफारसीनुसार आपण ते घरकुलाची मागणी करत ते जे घरकुलाला सिद्धार्थ शेटकर साहेबांच्या नावानं आलं आता ते घरकुलाला तर भाऊसाहेबाला म्हणजे दिलेलं भाऊसाहेबाला नेलेलं जागा वगैरे दाखवून देत होते पूर्ण झालं आता त्यांची ते शेतीमध्ये पहिल्या वटा लेवल झाली आणि चेक वळवळ होतं वळवळ असताना मी त्या कुठून दाखवून जाऊ वाकोडा वाकोड ते असेल ते असेल त्या साहेबांना लागलं म्हणलं साहेब यांचं चेक टाकून द्या साहेब म्हणजे त्यांची जागा म्हणलं त्यांची जागा झाली भाऊसाहेबांना पाहिली चेक म्हणजे मी टाकतो 8 दिवस झाले 15 दिवस झाले टाकतो असं असं करता करता 2 महिने झाले मग कोणी ग्रामपंचायत सदस्यानं अर्ज दिला की सदैव चेक थांबावा म्हणून आता जर रमाईचं घरकुल जर तिच्यात गेले ते चेक थांबायचा अधिकार आहे का वाकडेचं काय म्हणणं वाकडे म्हणणं काय नाही मला 5000 रुपये द्यावं तुम्ही चेक परत 5000 हे कुठून देतील लोक सांगा तुम्ही तुम्ही जर सांगता नाही ओके आम्ही 10000 रुपये देतो त्यांनी पैशाचं काय पैसे मग मान्य की बीडीओ मॅडम बी पैशाचा विषय करत नाही तुम्ही करता नाही मग पैसे मागतो कोण बरं थांबाडे कसे घरकुल यांचे हे तीन तीन चार जणांचे घरकुल थांबाडे मग बाकीचे घरकुल कोण थांबाडे येत नाही बाकीचे तिथे चालू मी का जागेवर जा का नाही चालू का काय कोणी दिलं अर्ज काय विषय कोण द्यायला अर्ज सांगा तुम्ही अर्ज मी त्यांनी जे सदस्य आहे ना आपले बॉडीतले त्यांनी सांगितलं आप्पा यांच्या नावावर पहिले बापाच्या नावावर घरकुल आला त्याच्यानंतर आईच्या नावावर घरकुल आलं आईच्या नावावरून आता मुलाच्या नावावर घरकुल आलं खात्री केली का ऐका ना ऐकून घ्या प्रत्येकांचं झालं बापाच्या नावावरचं घरकुल मी जागेवर गेलो प्रत्यक्षात पाहिला तर बापाच्या नावावरचं घरकुल बाजूला होतं त्यांना विचारलं आहे कोणाचं घरकुल आहे त्यांच्या बापाच्या नावावर आले मग आईच्या नावावरचं घरकुल कुठे ते दिसलं नाही आज सिद्धार्थ जे मुलाच्या नावावर जे लाभ घेतोय ते ऑलरेडी ओटा लेवल बांधकाम केलं मुंबईतलं जर समजा घरकुल सापडलं आईच्या नावाचं तर ते आज रोजी घरकुल कुठे बा असं संबंधित पार्टीचं म्हणणं आहे बॉडीचं मग तेच शोधतोय मी त्यांना वाकडे साहेबांना यांना बोललो मी 1-2 दिवस द्या बरेच दिवस फिरले तुम्ही तर मला तो खात्री करून घेऊ त्या जागेची रमाईच्या प्रकरणामध्ये डिस्टर्ब करून आले चेक मागणीसाठी ते 5-5000 मागणी करतात आणि सांगता की आम्हाला 5-5000 रुपये द्या तेव्हा आम्ही रमाईचा चेक टाकतो तुमच्या खात्यावर 3 घरकुलं त्यांनी थांबवलेले आहे की घरकुलांच्या आज विरोधी वोटा लेवल काम झालेलं आहे हे लोक चुकीची माहिती देऊन इडी घरकुलं थांबवण्याचं काम करताय आणि हे वाकोडे साहेब हे पैशाची मागणी करतात 5-5000 रुपये द्यावं आम्हाला तेव्हा आम्ही तुम्हाला चेक देतो एकूण किती घरकुल मंजूर झाले एकूण 11 घरकुलं मंजूर होईल 11 मध्ये 5 वक्तव्याची वर्क ऑर्डर निघलेली आणि विना प्रस्ताव किती झाले विना प्रस्तावाचे 16 घरकुले मंजूर दिसत आहे कोणी केलंय ते नेमकं एक वाकोडे साहेबांनी सगळं प्रकरण चालू आहे काही पैसे दिले पैभर सदस्य पैसे मागतात सरपंचाला पण ग्राम चौकाला पण याची माहिती नसते आणि पैभर पैसे काढून हे पैभर सांगता की रमाईचं प्रकरण आहे तुम्ही आणा आमच्यापर्यंत 5-5000 रुपये द्या तुमचं घरकुल मंजूर करून तुमचं नाव सांगा प्रभाकर ज्ञानेश्वर पाटील याच्यापुढे ते सोमवारपर्यंत आपल्याला त्यांना दिलेलं आहे तर सोमवारपर्यंत नाही दिलं तर उपोषणाला बसण्याची आमची तयारी